नमस्ते। आज माझ्या घरी पाहुणे आले लोकमत न्यूजपेपर मधून। नमस्कार, मी लिनल गावडे आणि या आधीही तुम्ही मला शुभांगीताई सोबत या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल। आज आम्ही खास शुभांगीताई सोबत गप्पा मारायला आलोय त्यांच्याच घरी आणि माझ्यासोबत माझे फोटोग्राफर आहेत सुशील कदम। आता फक्त तुमचा एक सिंगल काढतो। हातात काहीतरी पकडा ना तुम्ही। हां, इकडे बघा। थोडी स्माइल द्या। अशा प्रकारे तिने काय म्हटलं की मला सगळं साहित्य पहिलं काढून दाखव आणि नंतर मला ते बघ आणि कर। तेव्हा ते नाही म्हणतो ते काय बघा म्हणजे काय आपल्याला काही समजत नाही त्यांचं काय असं, आणि तेवढं सामान कुठे आहे। ये पटकन तू तांब्या बघा। येस, परफेक्ट। दोन मिनिट तुझा तुझा शूट कर, पुढे जा। थोडी स्माइल आहे। यूट्यूबच्या माध्यमातून घराघरात पोचलेल्या शुभांगीताईशी आज लोकमतच्या माध्यमातून गप्पा मारल्यात। त्यांच्यावरती विशेष लेख सखी या पुरवणीत तुम्हाला सगळ्यांना वाचायला मिळणार आहे, तेव्हा सखीचा अंक नक्की जपून ठेवा।